मित्रांनो, बरेच वेळा आपल्याला दोन व्हॉट्सअप अकाउंटची गरज भासते. जसे की आपल्याकडे एखादा पर्सनल नंबर असतो, त्यावरती आपण आपलं पर्सनल व्हॉट्सअप चालवत असतो, आणि एखादा आपल्याकडे सेकंडरी नंबर असतो, त्यामध्ये आपण ऑफिशियल किंवा बिझनेसचं आपलं अकाउंट चालवत असतो. तर अशा वेळी आपल्याला दोन व्हॉट्सअप अकाउंट एकाच मोबाईलमध्ये जर चालवायचे असल्यास त्यावरती काय प्रोसेस आहे ते आपण आज बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकाच मोबाईलमध्ये दोन व्हॉट्सअप अकाउंट चालवण्यासाठी आपल्याकडे 3 ऑप्शन आहेत. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला एका नंबरसाठी आपलं साधं व्हॉट्सअप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून त्यामध्ये एक व्हॉट्सअप चालवायचं आहे, आणि एक व्हॉट्सअप बिझनेस हे ॲप डाउनलोड करून त्यामध्ये सेकंडरी नंबरचं तुम्ही व्हॉट्सअप यूज करू शकता. दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये सपोर्ट असेल पॅरलल ॲप किंवा डुप्लिकेट ॲप, तर त्याच्यामध्ये तुम्ही 2 व्हॉट्सअप यूज करू शकता. पण आपण आज तिसऱ्या ऑप्शनवरती बघणार आहोत. तर तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपण काय करणार आहे की एकाच व्हॉट्सअप ॲप डाउनलोड करून त्यामध्ये आपण 2 व्हॉट्सअप कसे चालवायचे ते बघणार आहोत. बऱ्याच लोकांच्या मोबाईलमध्ये रॅम खूप कमी असते, जसे की 1 GB 2 GB किंवा 4 GB. तर त्यामध्ये आपण भरपूर ॲप डाउनलोड करून नाही शकत. त्यामुळे आपण व्हॉट्सअप बिझनेस अकाउंट आणि व्हॉट्सअप नॉर्मल एवढे सारे ॲप डाउनलोड करून त्या मोबाईलला हँग होण्यापासून वाचवू शकतो. तर एकाच मोबाईलमध्ये कसे 2 व्हॉट्सअप अकाउंट यूज करायचे ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, जसे आपण एक नॉर्मल व्हॉट्सअप अकाउंट व्हॉट्सअप ॲप्लिकेशन डाउनलोड करून अकाउंट बनवतो, तसेच एका नंबरवरून बनवून घ्यायचे. जर तुम्हाला ते कसे बनवायचे माहीत नसेल तर आपण त्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आय बटनमध्ये क्लिक करून तुम्ही बघू शकता. आता नेक्स्ट स्टेप अशी आहे की जे तुम्ही व्हॉट्सअप अकाउंट बनवलेलं आहे ते तुम्हाला आता ओपन करायचं आहे. त्यानंतर टॉप राईट कॉर्नरला 3 डॉट्सवर क्लिक करून सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता अकाउंट ऑप्शनवर क्लिक करून सेकंड लास्टला ॲड अकाउंट हे ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता एक ड्रॉपडाऊन मेनू येईल, त्यात परत ॲड अकाउंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता एक नवीन विंडो ओपन होईल. ॲड ॲन अकाउंट, इथे ॲग्री अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट विंडोमध्ये ज्या सेकंडरी नंबरवरून तुम्ही व्हॉट्सअप अकाउंट ओपन करणार आहेत तो तुम्हाला फिल करायचा आहे, आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक पॉपअप येईल, त्यात तुम्हाला यस करायचं आहे. आता नंबर व्हेरीफाय करता एक विंडो येईल. जर सेकंडरी नंबरसुद्धा तुमचा सेम मोबाईलमध्ये असेल तर कंटिन्यूवरती क्लिक करा, नाहीतर ट्राय अनदर वे या ऑप्शनवरती क्लिक करा. मी सेकंड ऑप्शन क्लिक करतोय कारण माझा तो नंबर एका साध्या कीपॅडवाल्या मोबाईलमध्ये आहे. आता परत एक पॉपअप येईल, ज्यात सेंड SMS किंवा कॉल मी या दोनपैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. आता त्या नंबरवर आलेला OTP तुम्हाला इथे फिल करायचा आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमचं नाव आणि प्रोफाईल पिक्चर टाकून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. पुढच्या विंडोमध्ये सिक्युरिटी करता तुम्हाला पासकी टाकायचा असेल तर क्रिएट पासकी ऑप्शनवरती क्लिक करा, नाहीतर स्किप करा. आता तुमचं सेकंडरी व्हॉट्सअप अकाउंट एकाच ॲपमध्ये बनलेलं आहे. आता तुम्ही हे दोन्ही व्हॉट्सअप अकाउंट टॉप राईट कॉर्नरच्या 3 डॉट्सवरती क्लिक केल्यावर स्विच अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करून स्विच करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एकाच मोबाईलमध्ये आणि एकाच ॲपमध्ये तुमचे 2 व्हॉट्सअप अकाउंट चालवू शकता. जर काही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.